रेल्वेच्या या झालेल्या प्रकारामुळे या मार्गावरील रेल्वे वाहतूक 1.5 तास थांबवून ठेवण्यात आली होती. त्यानंतर पाटलीपुत्र रेल्वे मागे घेऊन हे डबे जोडून रेल्वे मुंबईच्या दिशेने मार्गस्थ करण्यात आले. पाटलीपुत्र एक्सप्रेसचा मंगळवारी मोठा अपघात झाला असता मात्र वेळीच चूक लक्षात आल्याने पुढील अनर्थ टळला होता. पाटलीपुत्र एक्सप्रेस 40 गाव मार्गे मुंबईला जात असताना या धावत्या एक्सप्रेसचे अर्धे डबे हे रेल्वे इंजिन बरोबर पुढे गेल्यानंतर डब्यांचीही तपासणी करण्यात आली. मुख्य इंजिनियर बरोबर अर्धे डबे 2 ते 3 किलोमीटर पुढे गेले होते. त्यानंतर हा प्रकार लक्षात आला तर कपलिंग तुटलेले डबे मागे घेऊन ते पुन्हा इंजिनच्या डब्यांना जोडण्यात आले. रेल्वेचे इंजिन सर्व डबे जोडून झाल्यानंतर मात्र ही रेल्वे मुंबईच्या दिशेने मार्गस्थ करण्यात आली. या घटनेनंतर रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. जागर जनस्थानसाठी सुजीलाल हडपे 40 गाव.